आज टीम ती चालली भटकाला त्रिंगलवाडीला. त्याला जास्त काय बोलत नाही, तुम्ही प्रवास एन्जॉय करा. बाय बाय. अशा रीतीने आम्ही पोचलोय पायथ्याशी. त्या चाललोय वरती. बघून तुम्ही सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा. बाय बाय. पायथ्याशी तळ्याच्या नावाचं गाव लागतं. त्या गावाच्या थोडं पुढे डाव्या बाजूला एक तलाव लागतो. तलावापासून थोडं पुढे आल्यावर आपल्याला एक मंदिर लागतं. त्या मंदिराच्या डाव्या बाजूनी रस्ता जातो किल्ल्यावर जायचा. किल्ल्यावर जाण्याच्या आधी आपल्याला एक लेणी लागते. चला मग आपण जाऊया आणि त्या लेणीला भेट देऊया. गडावर जाण्याच्या आधी आपल्याला एक लेणी लागते, प्राचीन अशी लेणी. जर ही लेणी बोलू लागली तर ती किती इतिहास सांगेल. चला पाहूया लेणीचा आपण इतिहास. तीर्थकर आदिनाथ या लेणीचं नाव आहे. ही लेणी खूप प्राचीन आहे. ही घाटावर व्यापारासाठी जो मार्ग होता त्या मार्गावरती लोक प्रवास करताना विश्राम करण्यासाठी ही लेणी बांधली असावी. ही लेणी जैन लेणी आहे. तर तुम्हाला इथे जैन वास्तू बघायला मिळते. ऊन वारा पाऊस त्यामुळे लेणीची अवस्था ही खूप बिकट झाली आहे. बऱ्याचशा वास्तू तिथल्या पडल्या आहेत, पण आतमधली जी मूर्ती आहे ती थोडी चांगली आहे. तिच्या डाव्या बाजूने किल्ल्यावर जायचा रस्ता आहे. वरती आलो की आपल्याला दोन रस्ते दिसतात. त्यातल्या डाव्या बाजूनी आपल्याला किल्ल्यावर जाण्याचा मार्ग भेटतो. चला. कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहून अंगावर शहारे आले, कारण त्या पायऱ्या कोरल्यात तशा गेल्या होत्या. या पायऱ्यांना 52 पायऱ्याही असं नाव आहे. हा किल्ला मराठ्यांच्याच ताब्यात होता, परंतु 1688 मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला.
व काही काळानंतर जेव्हा ब्रिटिश काळ आला तेव्हा 1818मध्ये हा किल्ला ब्रिटिशांकडे गेला. हा कल्याण दरवाजा खालच्या बाजूचा घुमुखी दरवाजासारखा आहे. सेम असं तुम्हाला कोथलीगडावरही बघायला मिळतं. तुम्ही कोथलीगड बघितला नसेल तर वरच्या आय बटनावर क्लिक करा. सो हाय गाईस, पोचलो आहे किल्ल्यावरती. हा मेन दरवाजा आहे, तिकडनं वरती आलो आहे. व्ह्यू बघू शकता, किती सुंदर असा व्ह्यू आहे. आणि हे लोक इथं मागून चालले. रुपया तिकडे वरती शोध घेतोय. गडावर खूप धुकं होती, त्यामुळे वाट सापडत नव्हती. पुढे जाऊन आम्हाला एक वाडा दिसला. त्या वाड्याचे अवशेषच होते. सध्या वाडा काय आता अस्तित्वात नव्हता. पावसाळा सुरू झाला की आपल्याला गडकिल्ल्यावर बघायला मिळते ती सोनकी. त्रिंगलगडावरही होती. जणू त्रिंगलगडाने पिवळ्या रंगाचा गालीचा अंतरला असावा असे वाटत होते.